मध्ये त्रास होत होता, म्हणजे मार्च कसला त्रास होतो तुम्हाला? पूर्ण सांधे दुखत होते, असं चालायचं येत नव्हतं, म्हणजे नाही का पूर्ण जे हाताचे याचे सगळेच सांधे पूर्ण दुखत होते. त्यानंतर काय झालं? किती दिवस दुखले? महिना 2 महिने खूप दुखत होतं. मग 2-3 डॉक्टरची ट्रीटमेंट घेतली अशी 10-10 दिवसाची, पण काय फरकच नाही. 10 दिवस औषधं खाल्ली की परत त्रास परत चालू व्हायचा. मग परत मी काय आरो डॉक्टरांचा ट्रीटमेंट चालू केली. आता